तुझ देखी ये है लाखों लाखों दुआएं मांगी, पाया है मैंने फिर तुझे। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, प्रो तर तुम्ही बघितलाच आहे. तर तुम्हाला प्रो कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि भावांनो, व्हिडिओला अजून लाईक नाही केलं तर एक लाईक करून घ्या. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या. म्हणजे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघता येतील. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय तिथं देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करू. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ॲप ओपन करून घ्यायची आहे. अलर्ट मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेट आणि शिकिपिक प्रीसेट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काहीचे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला या ग्रुपवरती टच करायचं आहे. ग्रुपवरती टच केल्यानंतर आपल्याला एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे 1 नंबरच्या ग्रुपवरती टच करायचं आहे. परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर परत तुम्हाला ग्रुप दिसणार आहे. त्या ग्रुपवरती टच करून परत आपल्याला एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे वरती एक लेअर दिसणार आहे. खाली तुम्हाला ग्रीन कलरची लेअर दिसणार आहे. तुम्हाला त्या ग्रीन कलरच्या लेअरवरती टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. आणि आपल्याला इथं खाली तुम्हाला इमेजचं ऑप्शन दिसणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला टच करून घ्यायचं आहे. टच करून घेतल्यानंतर आपल्याला इथं फोल्डरमध्ये जायचं आहे. फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर आपल्याला इथं प्लसच्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचं आहे. ग्रुपच्या खाली घेऊन घेतल्यानंतर आपल्याला इथं 5.18 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि तिथपर्यंत ते इमेज वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत इथं तुम्हाला एक ग्रीन कलरची लेअर दिसणार आहे. या ग्रीन कलरच्या लेअरवरती आपल्याला टच करून घ्यायचं आहे. टच केल्यानंतर परत आपल्याला इथं कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथे इमेजच्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे. इमेजच्या ऑप्शनवरती टच केल्यानंतर आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर आपण एक इमेज इथे ॲड करून घेऊया. इमेज घेतल्यानंतर इथं प्लसच्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे. टच करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोरच्या बीटपासून आपले इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे आणि आपले जे काही इमेजेस असतील आता ते आपल्याला इथं बीटप्रमाणे सर्व ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस माझे ॲड करून घेऊन घेतो. तर भावना इमेज ॲड करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं शिकिपिक द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथे शिकिपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला बनत तो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 7.10 सेकंदापर्यंत यायचं आहे. 7.10 सेकंदापर्यंत आल्यानंतर या पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत त्याच्या समोरचा इमेज घ्यायचा आहे आणि आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत एक सोडायचा आहे आणि परत एक घ्यायचा आहे. आपल्याला हा इफेक्ट आपल्याला लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. एक सोडून द्यायचा आहे आणि एक घ्यायचा आहे. असं करत आपल्याला इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे.
हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं 8.2 सेकंदापर्यंत यायचं आहे. 8.2 सेकंदापर्यंत आल्यानंतर ते इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं आपण जो एक इमेज सोडला होता ते एक इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. दोन नंबरचे इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला इथे परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता सर्वात खालच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला परत तो प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर आपल्या ग्रुपच्या खाली जो इमेज आपण लावलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे. बॉर्डर PNG घेतल्यानंतर परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्या नावाचा लोगो असेल तर नावाचा लोगो किंवा तुमच्या इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा लोगो तिथं ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन अशा प्रकारे लहान करून घ्यायचं आहे. लहान करून घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित एका कोपऱ्यामध्ये आपल्याला इथं अशा प्रकारे ठेवून द्यायचं आहे. ठेवून दिल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला तो वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सेटिंगच्या बाजूला ऑर्डर दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.